नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर झी मराठी वाहिनीवरून अपडेट येत आहे की या वाहिनीद्वारे या दोन लोकप्रिय अभिनेत्यांचं अपहरण झाले आहे. तर नेमके कोण आहेत ते अभिनेता व अभिनेत्री, तर आज आपण याबद्दलच माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला पण याबद्दल जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही आमच्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, व तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, जर तुम्ही टीव्ही मालिका बघत असाल तर तुम्ही अभिनेता शंकरशन कराडे व अभिनेत्री अमृता खानवलकर यांना ओळखतच असाल. जी हा, शंकरशन कराडे यांनी टीव्ही मालिका, कविता तसेच नाटकांमध्ये आपली खूप मोठी कामगिरी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे, व यांच्या गोंडस स्वभावामुळे यांच्याशी खूप लोक जोडली गेली आहे. तसेच अमृता खानवलकर ही सुद्धा लोकप्रिय अभिनेत्री आहे. परंतु मात्र आता झी मराठी वाहिनीवर एक सीन बघायला मिळत आहे की शंकरशन कराडे हे सेट वरती उभे असतात व मागेहून एक आवाज येतो की टार्गेटला उड्या मारतय, आणि त्यानंतर एक मोठी गाडी येते व शंकरशनला उचलून घेऊन जाते. व दुसरीकडे अमृता ही लाल रंगाच्या गाऊन मध्ये असते व तेव्हाही टार्गेट बाहेर आलं असा आवाज येतो व तिलाही तीच गाडी येऊन उचलून जाते. आणि अशा प्रकारे या दोघांचे अपहरण होताना आपल्याला व्हिडिओ दिसून येते. तर मित्रांनो, खरं सांगायचे झाले तर झी मराठी वाहिनीवर ड्रामा ज्युनियर असा न्यू प्रोग्राम येतोय, त्यामुळे या शोचा ट्रेलर दाखवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला शंकरशन कराडे व अमृता खानवलकर यांचा हा न्यू शो बघायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगावं. असेच न्यू अपडेट पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.